सुरुवात करणार आहोत राजकीय बातमीनं. ठाकरे गटाच्या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे अशी माहिती सूत्रांमार्फत लोकशाहीला कळतीये. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा होणार होता. ठाकरे गट अगदी थोड्याच वेळामध्ये पोलिसांची याच अनुषंगानं भेट घेणार आहे. ठाकरे गटाच्या 1 जुलैच्या मोर्चाला अखेर परवानगी नाकारण्यात आलेली आहे. ठाकरे गटाच्या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघणार होता. ठाकरे गट अगदी थोड्याच वेळामध्ये पोलिसांची भेट घेणार आहे. ठाकरे गटाच्या 1 जुलैला मोर्चाला आता परवानगी नाकारलेली आहे. 1 जुलैला ठाकरे गट मोर्चा काढणार होता, मात्र त्या मोर्चाला आता परवानगी नाकारण्यात असल्याची माहिती कळतीये. 1 जुलैला ठाकरे गटाकडून मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चा काढण्यात येणार होता, मात्र ह्या मोर्चाला आता परवानगी नाकारण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा होणार होता. ठाकरे गट याच अनुषंगानं थोड्याच वेळामध्ये पोलिसांची भेट घेणार आहे. ठाकरे गटाच्या 1 जुलैच्या मोर्चाला अखेर परवानगी नाकारण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजना गंगणे आमचे प्रतिनिधी जोडले गेले आहेत. योजना, मोठी अपडेट ठाकरे गटासंदर्भातील, अखेर मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे, सविस्तर तपशील. नक्कीच, आपल्याला माहिती आहे की आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते 1 जुलैला मुंबई महानगरपालिकेवरती ठळक मोर्चा जो आहे तो ठाकरे गटाचा होणार होता. मात्र आता जी माहिती मिळते त्याच्यावरून हे लक्षात येत आहे की मुंबई पोलिसांनी ठाकरे गटाच्या या मोर्चाला जी आहे परवानगी नाकारली आहे. कायदा आणि सुव्यवस्था याचं कारण देत जे आहे ते परवानगी नाकारली आहे. मात्र या परवानगी नाकारल्यामुळे आता ठाकरे गट जे आहे ते आक्रमक झालेले आहेत. आणि दुसरीकडे ठाकरे गटांचं शिष्टमंडळ जे आहे ते पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे आणि 1 जुलैचा मोर्चा जो आहे तो आम्हाला करू द्यावा अशी परवानगी मागण्यासाठी ठाकरे गटाचं शिष्टमंडळ आज मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे. मात्र आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिकेवरती 1 जुलैला जो मोर्चा होणार होता त्याची जय्यत तयारी जी आहे ती ठाकरे गटाकडनं करण्यात येत होती. आणि त्यामुळे आता मोर्चाची परवानगी नाकारल्यामुळे कुठेतरी मोठा धक्का ठाकरे गटाला जो आहे तो मिळालेला आहे. मात्र दुसरीकडे हा मोर्चा करू द्यावा याची परवानगी घेण्यासाठी मात्र ठाकरे गट जे आहे ते पोलीस आयुक्तांची भेट घेणार आहे. कुठेतरी आपण बघतोय की एके बाजूला अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली सांताक्रूजला जो मोर्चा निघाला आणि त्यानंतर जो मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती मारहाण झाली तो हा घडू नये याच दृष्टीने जे आहे ते मुंबई पोलिसांनी जे आहे ते परवानगी नाकारलेली आहे. मात्र ठाकरे गट मोर्चा घेण्यावरती अद्याप ठाम आहे, तर दुसरीकडे मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेऊन ठाकरे गट आता भेटणार आहे. अगदी धन्यवाद योजना आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.